तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं आणखी एक सोनेरी पान आपल्या शिरोपेचात खोवलं आहे. 1350 किलोचं मंगळयान यशस्वीपणे प्रक्षेपित करत हा इतिहास रचला गेलाय. त्याचबरोबर PSLV या प्रक्षेपकाचं हे सलग 24वं यशस्वी उड्डाण ठरलंय. दुपारी ठीक 2:38 श्रीहरिकोटाच्या सतीश धवन स्पेस सेंटरच्या लॉन्चिंग पॅडवरून PSLV ने प्रक्षेपण केलं आणि शेकडो शास्त्रज्ञ तंत्रज्ञांची गेल्या 2 वर्षांची मेहनत फळाला आली. आगीचा प्रचंड झोत सोडत आणि कांठाळ्या बसवणारा आवाज करत PSLV झेपावलं आणि 4 प्राथमिक टप्पे पार करत मंगळयान पृथ्वीच्या कक्षेत येऊन सोडलं. देशाच्या अंतराळ संशोधन इतिहासातला हा अत्यंत महत्वाचा टप्पा असल्याचं इस्रोचे संचालक डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले. आय एम हॅपी टू अनाउन्स द स्पेसक्राफ्ट इज इन गुड हेल्थ अँड इट हॅज डन द टास्क that were intended to be done, namely crucial deployment of the solar panel. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण मोहिमेवर इस्रोनं अत्यंत कमी खर्च केलाय. नासा किंवा रशियन अंतराळ संस्था अशा मोहिमांवर कोट्यवधी डॉलर्स खर्च करत असताना इस्रोनं केवळ 450 कोटी रुपये इतका खर्च या मोहिमेवर केलाय. म्हणजे देशाच्या प्रत्येक नागरिकामागे केवळ 4 रुपये या मोहिमेवर खर्च झालेत आणि हे शक्य झाले शेतकऱ्यांच्या गोफणीचं टेक्निक वापरून. ज्याप्रमाणे गोफण जोरजोरात फिरवून पाखरं उडवण्यासाठी दगड भिरकावला जातो तसंच काहीसं मंगळयानाचं होणार आहे. पृथ्वीभोवती 5 प्रदक्षिणा करताना यानाचा वेग सेकंदाला 12 किलोमीटर इतका वाढेल. साधारणतः 120 दिवसांनी मंगळ जेव्हा पृथ्वीच्या सर्वात जवळ आला असेल तेव्हा हे यान मंगळाच्या दिशेनं भिरकावलं जाईल. या मोहिमेबद्दल इस्रो आणि तिथल्या शास्त्रज्ञ तंत्रज्ञांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. The communication issues which have been there, so that is a new challenge which is going to be faced, and so that will look at very excited. We need to see that we face the challenge successfully and then we get results beyond that point. मंगळयान पृथ्वीच्या कक्षेमध्ये पोहोचल्यावर आता त्याचं संपूर्ण नियंत्रण बंगळुरू मधल्या इस्रोच्या उपग्रह नियंत्रण विभागाकडे आहे. यशस्वी उड्डाण करून आणि मंगळयान पृथ्वीच्या कक्षेत सोडून या अवघड मोहिमेचा एक महत्त्वाचा टप्पा पार पडलाय. आता बाकी आहे ते मंगळयानाला मंगळाजवळ नेणं आणि मंगळाचे नवे नवे पैलू हाती येणं. यासाठी मात्र आता वर्षभराची प्रतीक्षा करावी लागणार आहे. श्रीहरिकोटाहून अमित जोशी, झी मीडिया. झी 24 तास एक पाऊल पुढे.